Hi everyone. Good morning to one and all. After a long time, I am taking online lectures on your class. So, just from previous lectures we studied or started our unit number 2, Immunology, right? And regarding with this Immunology unit, we studied some points like immunity, definition of immunity, innate immunity, types, factors influencing on innate immunity, another point that is acquired immunity. In this acquired immunity, just we studied active and passive immunity, then non-specific defense mechanism, right? Then first line, second line defense mechanism, antigen, chemical natures and types, factors of affecting on antigenicity. Next, another point we will study that antibody types, structure, properties and functions of antibodies. So in these lectures we started a new point from our unit number 2, that is Immunology. That is, the point is Theories of Antibody Production. Okay, so there Theories of Antibody Productions, there are different types of antibodies. Theories of antibodies or hypotheses are proposed by some scientists. There are fifth theories of antibody production, that is side chain theory, direct template theory, indirect template theory, natural selection theory, and clonal selection theory. Okay, these are five different hypotheses or theories are proposed by some scientists, or these scientists or theories in these lectures we have to study. Okay, so let's be started. First theory is side chain theory. Okay, side chain theory. Side chain theory is, this theory is proposed by Paul Ehrlich, and he explained that immune response in living cells. Okay, immune response in living cells. Paul Ehrlich work on antitoxins for diphtheria and their binding to antibodies in the blood. He hypothesized that antibodies bind to antigens through special chemical structures that he called side chains. Okay. Side chain theory ही जी theory आहे, hypothesis आहे, ते Paul Ehrlich या scientist ने propose केलेली theory आहे. तर याच्या मध्ये हे scientist जे होते त्यांनी diphtheria disease वरती किंवा diphtheria disease चे जे antigens असतात त्या antigens वरती जे antitoxins आपल्या body मध्ये किंवा आपली immune, आपल्या body ची जी immune system मध्ये किंवा immune response मध्ये जे antitoxins प्रोड्यूस होतात त्याच्यावरती हे scientist काम करत होते. आणि ज्यावेळी त्यांना हे antitoxins find out झाले त्यावेळी त्यांनी काय केलं की हे antitoxins ना म्हणजे बी सेल्स वरती बी सेल्स नेच प्रोड्यूस केलेले हे antitoxins आहेत. आणि हे antitoxins ना त्यांनी काय केलेलं आहे की एक साइड चेन असं नाव दिलेलं आहे. त्यामुळे या कॉन्सेप्टला किंवा या थेरीला साइड चेन थेरी असं कन्सिडर केलेलं आहे. हे ज्यावेळी ह्या सायंटिस्टनी पॉल एंडलिश या सायंटिस्टनी ज्यावेळी साइड चेन थेरी प्रपोज केली त्यावेळी काय केलं, रिसेप्टर्स म्हणजे काय, बी सेल्स आपल्याला माहिती आहेत की बी सेल्स खूप इम्पॉर्टंट काम करत असतात आपल्या इम्युन रिस्पॉन्समध्ये. आणि ह्या बी सेल्सच रिस्पॉन्सिबल असतात आपल्या बॉडीमध्ये अँटीबॉडी प्रोडक्शन करण्यासाठी. तर ह्या बी सेल्सवरती ज्या रिसेप्टर्स, रिसेप्टर्स म्हणजे काय, बी सेलच्या सरफेसवरती रिसीव अँटीजन्स रिसीव करणारे असे साइड रिसेप्टर्स प्रेझेंट असतात किंवा त्यांच्याकडे साइड अशी अवेलेबल असते की त्यांना येऊन त्या बी सेल्सच्या सरफेसवरती ज्या साइड्स असतात त्या साइड्स त्यांनाच रिसेप्टर्स म्हणतो. आणि ह्या रिसेप्टर्सनंच अँटीजन्स येऊन बाइंड्स होतात आणि नंतर काय होणार आहे की बी सेल्स आपले काम करते, अँटीबॉडी प्रोडक्शन करते
आणि या अँटीजेन्सना जाऊन बाइंड होऊन काय करते अँटीजेन्सना किल करून टाकण्याचं काम बी सेल्स करतात. म्हणजेच काय, ह्या बी सेलच्या सरफेसवरती ज्या रिसेप्टर्स प्रेझेंट असतात त्यांना साईड चेन्स असं कन्सिडर केलं पाहून इंग्लिश सायंटिस्टनी. आणि ही थेअरी ज्यावेळी त्यांनी प्रपोज केली त्यानंतर त्यांनी काय केली, रॉयल सोसायटी ऑफ लंडनमध्ये ही थेअरी काय केलेली डिलिव्हर केलेली आहे. आणि याच्यानंतर नेक्स्ट फर्दर जे काम जे आहे ह्या थेअरीवरती ते वर्कआउट केलेलं आहे. तर ही होती फर्स्ट साईड चेन थेअरी. तर नेक्स्ट आहे थेअरी, ती म्हणजे डायरेक्ट टेम्पलेट थेअरी. ओके, आता डायरेक्ट टेम्पलेट थेअरी ही जी थेअरी आहे ही कुठल्या सायंटिस्टनी प्रपोज केलेली आहे, तर बर्निल अँड हॉडविट्स इन 1930, अलेक्झांडर इन 1932 अँड मर्ड इन 1932. ओके, सो या चार सायंटिस्टनी मिळून हे डायरेक्ट टेम्पलेट थेअरी काय केलेली आहे, प्रपोज केलेली आहे. आता जसं आपण साईड चेन थेअरीमध्ये बघितलेलं की बी सेल्सच्या सरफेसवरती रिसेप्टर्स प्रेझेंट असतात, तर रिसीव्ह करणाऱ्या असे साईड चेन्स अवेलेबल असतात, असं साईड चेन्समध्ये असतं, साईड चेन थेअरीमध्ये आपण बघितलं. आता डायरेक्ट टेम्पलेट थेअरीमध्ये काय सांगितले आता की यांचं प्रिन्सिपल काय असणार आहे, तर अँटीजेन्स एंटर्स इन टू अँटीबॉडी फॉर्मिंग बी सेल्स, इन ब्रॅकेट काय सांगितले की बी सेल्स और प्लाझ्मा सेल्स अँड ॲक्ट ॲज अ टेम्पलेट. अँटीजेन्स काय होतात, यामध्ये डायरेक्ट एंटर होतात अँटीबॉडीमध्ये, हे अँटीजेन्स काय होतात एंटर होतात, आणि हे एंटर झाल्यानंतर काय होतात फॉर्मिंग सेल्स, म्हणजेच कोणत्या सेल्स, बी सेल्स. मग नंतर काय होतात बी सेल्सच्या ॲक्टिवेटेड, एक फार इम्पॉर्टंट सेंटेन्स सांगते तुम्हाला की ज्या बी सेल्स आहेत तेच आपल्या बॉडीमध्ये अँटीबॉडी प्रोडक्शनचं काम करत असतात. आता ह्या बी सेल्स काय होणार आहेत, फर्स्ट टाईम ॲक्टिवेट होतात ज्यावेळी कोणतेही अँटीजेन्स किंवा फॉरेजिन सबस्टन्स आपल्या बॉडीमध्ये एंटर होईल, दॅट टाईम बी सेल्स गेट ॲक्टिवेटेड, अँड ॲक्टिवेटेड बी सेल्स आर डिफरन्शिएटेड इन टू प्लाझ्मा सेल्स अँड मेमरी बी सेल्स. ओके, सो प्लाझ्मा सेल्स काय आहे, इट इज अ फॅक्टरी ऑर प्रोडक्शन सेंटर ऑफ अँटीबॉडीज इन अवर बॉडी. ओके, म्हणजेच काय, अँटीजेन्स ज्यावेळी अँटीबॉडीमध्ये पूर्ण एंटर होईल त्यानंतर काय होणार आहे, बी सेल्स ॲक्टिवेट होतील आणि बी सेल्स प्लाझ्मा सेल्सना ॲक्टिवेट करून मग अँटीबॉडीचं प्रोडक्शन होईल, आणि हे अँटीबॉडी काय होतात ॲक्ट होतात अँटीजेन्सवरती, आणि तिथं फायनली अँटीजेन्स किल करून टाकला जातो. ओके, तर अशा पद्धतीचं काय होणार आहे, अँटीबॉडी प्रोडक्शन आपल्या बॉडीमध्ये होणार आहे. तर अशी ही डायरेक्ट टेम्पलेट थेअरी आहे, ती या सायंटिस्टनी प्रपोज केलेली आहे. तर काही ज्या हायपोथेसिस, आता जस्ट मी तुम्हाला फर्स्ट टाईम सांगितलं की साईड चेन थेअरी, डायरेक्ट टेम्पलेट थेअरी, इनडायरेक्ट टेम्पलेट थेअरी, नॅचरल सिलेक्शन अँड क्लोनल सिलेक्शन थेअरी, ह्या ज्या डिफरंट टाईप्सच्या 5 थेअरीज आहेत, यामध्ये काही थेअरीज ज्या आहेत त्या रिजेक्ट केलेल्या आहेत, पण काही सम हायपोथेसिस ऑर थेअरीज आर युनिव्हर्सली ॲक्सेप्टेड. ओके, तर ह्या ज्या थेअरीज आपण बघितल्या, जस्ट साईड चेन आणि डायरेक्ट टेम्पलेट थेअरी, ह्या एक्सेप्ट केलेल्या थेअरी नाही आहेत. तर नेक्स्ट बघूया आपण इनडायरेक्ट टेम्पलेट थेअरी. आता इनडायरेक्ट टेम्पलेट थेअरी, दिस थेअरी वॉज प्रपोज्ड बाय अ बर्नेट अँड फिन्नर सायंटिस्ट इन 1949. ओके, प्रपोज दिस इन्स्ट्रक्टिव्ह थेअरी टू एक्सप्लेन द थेसिस ऑफ अँटीबॉडी ॲज अन ॲडॅप्टिव्ह प्रोटीन, इन ब्रॅकेट बायोकेमिकल फंक्शन्स ऑफ प्रोटीन्स बाय रिपीटेड राऊंड्स ऑफ म्युटेशन्स अँड सिलेक्शन. अकॉर्डिंग टू दिस इनडायरेक्ट टेम्पलेट थेअरी, अँटीजेन्स एंटर्स इन टू बी सेल्स अँड इट बाइंड्स टू इट्स DNA अँड मॉडिफाईज इट अँड फॉर्म्स द मॉडिफाईड DNA. अँटीबॉडीज आर प्रोड्यूस्ड अँटीजेन्स against antigens and it also specific for it. Okay, ata indirect template theory jasa apan baghitla direct template madhe ki antigens ka hotat ki kay hot hotya ki direct antibody madhe enter hot hotya, same itha pan kay honar ahe ki antigens antibody madhe enter honarach ahet, pan ata kahi
म्हणजे स्पेसिफिक टाईपचे जे अँटीजन्स असणार आहे त्यांना किल करून टाकण्यासाठी त्यांच्यावर ते ॲक्ट होणाऱ्या ज्या अँटीबॉडीज आहेत त्यांचीसुद्धा एक स्पेसिफिक सिटी असणार आहे, राईट. आता ज्यावेळी अँटीजन्स अँटीबॉडीमध्ये एंटर होतील, आता इनडायरेक्ट का म्हटले, कारण ज्यावेळी अँटीजन्स अँटीबॉडीमध्ये एंटर होईल त्यावेळी काय होणार आहे, ह्या अँटीजन्स डी एन ए जो असणार आहे बी सेलचा डी एन ए असेल, तिथं ह्या बी सेलच्या डी एन एमध्ये काय होतं, काही बायोकेमिकल फंक्शन्स ऑफ प्रोटीन्स काय होतात, म्हणजेच म्युटेशन किंवा सिलेक्शन एखाद्या अँटीजन्सना किल करून टाकण्यासाठी किंवा ज्या स्पेसिफिक सिटीज जे असणार आहे किंवा ॲक्ट होणार आहे एका पर्टिक्युलर अँटीजन्सवरती ॲक्ट होणारे जे अँटीबॉडीज असणार आहेत ते तयार करण्यासाठी बी सेल्स काय करते, स्वतःमध्ये चेंजेस करून घेते, म्हणजे म्युटेशन करून घेते किंवा बायोकेमिकल फंक्शन्स प्रोटीन्समध्ये किंवा बी सेल्सच्या प्रोटीन्समध्ये असे काय बायोकेमिकल फंक्शन्स चेंज करते किंवा म्युटेशन करून घेते, जेणेकरून त्या अँटीजन्सवरती ॲक्ट होणारे किंवा त्या अँटीजन्सना मारून टाकणाऱ्याच अँटीबॉडीज बी सेल्स काय करेल, तयार करेल आणि अँटीजन्स इथं किल करून टाकेल. तर अशाच पद्धतीच्या अँटीबॉडीचं प्रोडक्शन जे आहे ते इनडायरेक्ट टेम्पलेट थेरीमध्ये केलं जातं किंवा होतं अशी थेरी प्रपोज केलेली आहे बर्नेट आणि फिन्नर या सायंटिस्टनी. तर ही होती, म्हणजेच काय झालं की म्युटेशन झाल्यामुळे डी एन ए मॉडिफाय होईल आणि स्पेसिफिक टाईपच्याच अँटीबॉडीज तिथं काय होईल प्रोड्यूस होतील आणि ह्या स्पेसिफिक टाईपच्याच अँटीबॉडीज होणार आहे त्या पर्टिक्युलर अँटीजन्सवरती ॲक्ट होईल, बाइंड होतील आणि तिथं कॉम्प्लेक्स तयार, अँटीजन अँटीबॉडीजचा कॉम्प्लेक्स तयार होऊन काय होईल, फायनली तो अँटीजन तिथं किल करून टाकेल. तर अशा पद्धतीचं ती ही आहे इनडायरेक्ट टेम्पलेट थेरी. ओके, सो नेक्स्ट थेरी आहे नॅचरल सिलेक्शन थेरी. ओके, आता नॅचरल सिलेक्शन नॅचरल सिलेक्शन थेरीमध्ये काय सांगितलेलं आहे, नॅचरल सिलेक्शन थेरी वॉज प्रपोज्ड बाय जर्न इन 1955. ओके, जर्न या सायंटिस्टने 1955 ही थेरी नॅचरल सिलेक्शन थेरी प्रपोज केलेली आहे. आता या सायंटिस्टने काय सांगितलेले आहे या थेरीमध्ये, सीरम विल कंटेन अँटीबॉडीज फॉर ऑल अँटीजेन्स अँड दीज अँटीबॉडीज आर नोन ॲज नॅचरल अँटीबॉडीज. ओके, सीरम म्हणजे आपल्या ब्लडमध्ये. ओके, तर सीरममध्ये तर काय असतात की नॅचरली अशा अँटीबॉडीज आपल्या ब्लडमध्ये प्रेझेंट असतात ज्या अँटीजन्सना मारून टाकू शकतात नॅचरली. म्हणजेच काय, कधीही आपल्याला इन्फेक्शन झालं तर आपण प्रत्येक इन्फेक्शनच्या अगेन्स्ट ड्रग्ज घेत नाहीत किंवा अँटीबायोटिक्स घेत नाहीत, आपली इम्युन सिस्टीम काय करते नॅचरली त्या इन्फेक्शियस पार्टिकल्सला काय करते, किल करते किंवा आपल्या बॉडीमधून रिमूव्ह करते. ओके, तर ह्या सायंटिस्टनी काय सांगितलं, जर्न या सायंटिस्टनी नॅचरल सिलेक्शन थेरीमध्ये, की आपल्या सीरममध्ये आपल्या बॉडीमध्ये आपल्या हेल्थमध्ये किंवा आपल्या इम्युन सिस्टम रिस्पॉन्समध्ये नॅचरली अशा स्पेसिफिक टाईपच्या अँटीबॉडीज प्रेझेंट आहेत त्या फॉरेजन सबस्टन्सना किंवा अँटीजन्सवरती ॲक्ट होऊन त्यांना मारून टाकू शकतात. तर अशा अँटीबॉडीज आपल्या सीरममध्ये प्रेझेंट असतात असं ह्या नॅचरल सिलेक्शन थेरीमध्ये जर्न या सायंटिस्टनी सांगितलेलं आहे. ओके, आता फॉर एक्झाम्पल काय सांगितलं इथं, अँटीबॉडीज फॉर ब्लड ग्रुप अँटीजेन्स ए अँड बी कॅन बी गिवन ॲज अ एक्झाम्पल फॉर दिस थेरी. ओके, अँड ब्लड ग्रुपचं एक एक्झाम्पल सांगितलेलं आहे की अँटीजेन्स आहेत ए आणि बी ब्लड ग्रुप जे आहेत आपल्याला, म्हणजे नॅचरली फोर ब्लड ग्रुप्स असतात, टाईप्स असतात, ए बी ए बी आणि ओ, राईट. तर असे डिफरंट टाईपचे ब्लड ग्रुप्स आहेत, तर हे याचे एक्झाम्पल्स म्हणून सांगितलेले आहेत नॅचरल सिलेक्शन थेरीमध्ये. तर अशा पद्धतीचं एक थेरी किंवा हायपोथिसिस मांडलेली आहे या सायंटिस्टनी, जर्न या सायंटिस्टनी या फोर्थ नंबरच्या थेरीमध्ये. ओके, ही थेरी देखील युनिव्हर्सली ॲक्सेप्टेड नाही आहे. ओके, तर लास्ट आपली एक थेरी आहे आपल्या या पॉईंटमध्ये आपल्याला बघायची, ती म्हणजे क्लोनल सिलेक्शन थेरी. आता क्लोनल सिलेक्शन थेरी आहे फर्स्ट सेंथेसिस असं सांगितले आहे की इट इज अ युनिव्हर्सली
accepted universally. ही जी थेरी आहे क्लोनल सिलेक्शन थेरी आहे ती युनिवर्सली ऍक्सेप्ट केलेली आहे, सर्व सायंटिस्टनी ऍक्सेप्ट केलेली आहे की ही याच पद्धतीनं किंवा ह्या थेरी थेरीज थ्रूज आपल्या बॉडीमध्ये अँटीबॉडी प्रोडक्शनचं काम सुरू असतं. ओके, तर आता ह्या सायंटिस्टनी ही जी थेरी आहे ही कोणत्या सायंटिस्टनी प्रपोज केलेली आहे, तर मॅकफार्लन्स बर्नेट इन 1955 फ्रँक या सायंटिस्टनी काय केलेलं आहे, क्लोनल सिलेक्शन थेरी प्रपोज केलेली आहे आणि ही थेरी युनिव्हर्सली ॲक्सेप्ट केलेली आहे. आता या थेरीमध्ये काय सांगितले की द क्लोनल सिलेक्शन थेरी एक्सप्लेन्स द ओरिजिन ऑफ अँटीबॉडी फॉर्मेशन. अकॉर्डिंग टू द क्लोनल सिलेक्शन थेरी इच इम्युनॉलॉजिकल कॉम्पिनंट ऑफ बी सेल्स पास. ओके, क्लोनल सिलेक्शन थेरी जस्ट मी एक्सप्लेन करते, समजून घ्या की हे क्लोनल सिलेक्शनमध्ये काय सांगलेलं की ओरिजिन ऑफ अँटीबॉडी फॉर्मेशन. आपल्याला माहिती आहे जस्ट आपण इम्युनॉलॉजी हे युनिट ज्यावेळी स्टार्ट केलं होतं त्यावेळीच मी तुम्हाला सांगितलं होतं की आपल्या बॉडीमध्ये किंवा आपल्या बॉडीला प्रोटेक्शन देण्यासाठी आपली आपली इम्युन सिस्टीम काम करत असते, राईट. त्याच्यामध्ये इम्युन सेल्स असतात किंवा इम्युन ऑर्गन्स असतात किंवा म्युकस असे मेम्ब्रेन्स असतात याच्यामध्ये काम करत असतात, राईट. आता इम्युन सेल्समध्ये ज्या आपल्या टी लिम्फोसाइटिक सेल्स आहेत त्याच्यामध्ये बी सेल्स आपण कन्सिडर करूया, राईट. आता ह्या बी सेल्स असतात, ह्या बी सेल्स कुठून फॉर्मेशन होणार आहेत किंवा बी सेल्स कुठून तयार होतात, तर बोन मॅरोमधून बी सेल्स काय होतात, तयार होतात आणि त्या बोन मॅरोमध्येच मॅच्युअर देखील होतात, राईट. आता बोन मॅरो एकदा का आपल्या मॅच्युअर झाल्या की त्या काय आहेत, इट्स रेडी फॉर टू गिव अ इम्युन रिस्पॉन्स टू अवर बॉडी. ओके, ज्यावेळी एखादा अँटीजन्स आपल्या बॉडीमध्ये एंटर होईल दॅट टाइम ते बी सेल्स गेट ॲक्टिवेटेड अँड ॲक्टिवेटेड बी सेल्स आर डिफरन्शिएटेड इन टू प्लाझ्मा सेल्स अँड मेमरी सेल्स. ओके, आता ज्यावेळी प्लाझ्मा सेल्स बी सेल्सपासून डिफरन्शिएट होतील तर प्लाझ्मा सेल्स आपल्याला माहिती आहेत की अँटीबॉडी प्रोडक्शनचे एक फॅक्टरी आहे किंवा प्रोडक्शन सेंटर आहे. ओके, तर नंबर ऑफ प्लाझ्मा सेल्स काय होतात, आपल्या बॉडीमध्ये ॲक्टिवेटेड बी सेल्स तयार करतात आणि नंबर ऑफ प्लाझ्मा सेल्स तयार झाल्यामुळे काय होणार आहेत की नंबर ऑफ अँटीबॉडीज आपल्या बॉडीमध्ये तयार होतात आणि जो अँटीजन्स आपल्या बॉडीमध्ये एंटर झालेला आहे त्यावर ते ॲक्ट होऊन तो अँटीजन्स किल केला जातो किंवा अँटीजन्स म्हणून म्हणजेच काय मी मगापासून तुम्हाला सांगते, तर अँटीजन्स म्हणजेच असा अँटीजन्स विच आर रिस्पॉन्सिबल फॉर टू कॉज द डिसीज इन अवर बॉडी, राईट. तर असा एक फॉरेजिन सबस्टन्स किंवा पार्टिकल्स ज्यामुळे आपल्या बॉडीमध्ये एखादा डिफरंट एखादा डिसीज कॉज होऊ शकतो किंवा एखादं इन्फेक्शन्स आपल्या बॉडीला होऊ शकतं, तर असाच अशा जो इन्फेक्शस पार्टिकल्स असणार आहे तो असणार आहे अँटीजेन्स, राईट. तर अशा अँटीजेन्सना मारून टाकण्यासाठी अँटीबॉडीज काम करत असतात आणि ह्या अँटीबॉडीज कोण प्रोड्यूस करतात, तर बी सेल्स ॲक्टिवेटेड बी सेल्समधून ज्या प्लाझ्मा सेल्स आणि मेमरी बी सेल्स असणार आहेत त्या प्लाझ्मा सेल्स अँटीबॉडी प्रोडक्शनचं काम करतात, राईट. आता तुम्ही म्हणाले हे मेमरी बी सेल्स मॅडम काय सांगतायत, तर हे मेमरी बी सेल्स आहेत त्या काय करतात, ज्यावेळी फर्स्ट टाइम इन्फेक्शन होईल त्यावेळी एखाद्या पर्टिक्युलर अँटीजेनचं, फॉर एक्झाम्पल आपण मलेरियाचं कन्सिडर करूया, आता मलेरिया जो आहे मलेरिया डिसीज तो प्लाझ्मोडियम फॅल्सिफेरम या पॅथोजन्स म्हणवतो, राईट. आता हा प्लाझ्मोडियम फॅल्सिफेरम ज्यावेळी एक फर्स्ट टाइम आला मलेरिया झाला नंतर आपण कव्हर झालो, मग आपण ट्रीटमेंट घेतली कव्हर झालो तो डिसीज मलेरिया डिसीज क्युअर झाला, राईट. तर जर सेकंड टाइम त्याच पॅथोजनचं किंवा सेकंड टाइम परत मलेरिया झाला किंवा सेकंड टाइम परत त्याच प्लाझ्मोडियम फॅल्सिफेरमचं जर आपल्याला इन्फेक्शन झालं तर काय होतात की मेमरी सेल्स काय करतात की मेमरी स्टोअर करून ठेवतात. काय स्टोअर करून ठेवणार आहेत मेमरी सेल्स की नाही आपल्याला ह्या पॅथोजनचं याआधी देखील इन्फेक्शन झालेलं आहे आणि या पॅथोजन्सवरती ॲक्ट होणार आहे किंवा या अँटीजन्सवरती ॲक्ट होण्यासाठी ज्या अँटीबॉडीजची रिक्वायरमेंट आहे त्या अँटीबॉडी आपल्या बॉडीमध्ये ऑलरेडी तयार आहेत. मग काय करते मेमरी सेल्स,
मेसेज ट्रान्सफर करते किंवा मेमराइज करते बी सेल्सला की या अँटीजन्सवरती किंवा मलेरियाचा जो अँटीजन्स आहे त्या अँटीजन्सवरती ॲक्ट होणाऱ्या या आपल्याकडे अँटीबॉडीज अवेलेबल आहेत. मग काय होते, मेमरी सेल्स अँटीबॉडीज त्या मलेरियाच्या अँटीजन्सवरती जाऊन बाइंड होते आणि मलेरियाचा अँटीजन्स आपल्या बॉडीमधून रिमूव्ह करून टाकण्याचं काम केलं जातं. तर अशा पद्धतीचे हे क्लोनल सिलेक्शनची थेरी काय सांगितलेली आहे फ्रँक या सायंटिस्टनी 57 मध्ये. तर ही जी थेरी आहे युनिव्हर्सली ॲक्सेप्ट केलेली आहे. तर आय होप तुम्हाला लक्षात आलं असेल या डिफरंट 5 थेरीज. त्यामध्ये फर्स्ट बघितले आपण साईड चेन, डायरेक्ट टेम्पलेट थेरी, इनडायरेक्ट टेम्पलेट थेरी, नॅचरल सिलेक्शन थेरी अँड क्लोनल सिलेक्शन थेरी. ओके, सो ऑल दीज थेरीज ऑर हायपोथेसिस वी वेअर स्टडी व्हेरी सिम्पल. सॉरी, आय होप लक्षात आले असतील. तर काही डाऊट्स असतील तर तुम्ही मला विचारू शकताय. तर या लेक्चर्समध्ये आपण काय करूया, इथंच थांबूया. तर नेक्स्ट लेक्चर्समध्ये आपण नेक्स्ट पॉईंट बघूया. थँक्यू.